जवळपास मंडई वाडीत पोहोचतच आलोय. जरासा ट्रॅफिक भेटलाय आपल्याला. रस्ता रुंद असल्यामुळे 2 बस अडकल्यात. फायनली मंडळी आपण सावंतवाडीमध्ये पोहोचलोय आणि पहिला स्टॉप आपण घेतलेला आहे सगळ्यांच्या आकर्षणाचं ठिकाण म्हणजे मोती तलाव. मंडळी जसं की तुम्हाला बोललो होतो आपण डायरेक्ट आलोय आता जेवायला, खाण्यासाठी आलो होतो. तर आपण थांबलोय करेक्ट हॉटेल ओमकार. त्या साईडला बॅनर आहे. आता बाबू आणि तर आतमध्ये गेलेत. लागली जबरदस्त भूक आणि टाइम पण भरपूर झालेला आहे. 1-2:30 वाजलेले आहेत. सो लेट्स गो, जाऊया आतमध्ये. कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर मंडळी आज संडे, आज रविवार, आपली सुट्टी. आणि सुट्टीच्या दिवशी मी भाड्याला गेलो नाही असं तर होणारच नाही. तर मी भाड्याला तर जाऊन आलो आणि आता वाजलेले आहेत करेक्ट मंडळी 10:18 झालेली आहेत. तर भाड्याला कुठे गेलो त्याचा मिनी ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणारच आहे. तर आज आपण चाललोय मंडळी, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितलात. तर आज आपण जातोय सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील अजून एका सुंदर तालुक्यात, ते म्हणजे सावंतवाडीमध्ये. आणि जबरदस्त मजा येणार आहे. आना पण आहे, बाबू आहे सोबत. तर मस्त बघूया कशा प्रकारे आजचा प्रवास होणार आहे. सावंतवाडीत जाऊन आपण काय काय बघतोय. तर मस्तच मजा. चला निघूया. माझी तर तयारी झाली आणि बाबू रेडी होतोय, मग लगेच निघूया. चला फायनली मंडळी वरच्या घरी आलेलो आहे आणि बाबू रेडी झालेला आहे. सो लेट्स गो, निघूया. आई जातो, चला. होय, लेट्स गो. सो मंडळी आपण बोलतोय कुडामध्ये आणि आपण एक छोटासा स्टॉप घेतलेला आहे. तर बाबूचे केस कापायचे होते तर पत्तूस सलॉनमध्ये आलोय, तुम्ही बघू शकताय. इकडे आहे करेक्ट ॲड्रेस वगैरे आपण विचारून घेऊया पहिली गोष्ट. तर आतमध्ये जाऊया, बघूया बाबूला किती वेळ लागणार आहे, गर्दी आहे काय आहे. शॉपमध्ये तर एंटर केलेलं आहे. तर मिस्टर पत्तू आणि ऑल ओव्हर इकडे त्याची टीम आहे. तर पहिली गोष्ट तर तुम्हाला ॲड्रेस सांगतो, म्हणजे तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला कळायला एकदम सोप्पा. बाबूचा तर नंबर आलेला आहे आणि आज रविवार आहे ना, तर बिझी डे आहे एकदम. तर ॲड्रेस गांधी चौक कुडा, आळवे बेकरी समोर. आळवे बेकरी समोर म्हणजे गांधी चौक कुडा. तुम्हाला एकदम कळायला म्हणजे सोप्पा. तर बघूया आता तुम्हाला कळेलच बाबूचा ओव्हरऑल रिझल्ट कसा येतोय. आणि बाकी पत्तूबद्दल सांगायची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. कुडामध्ये आलो आणि आनाची भेट होणार नाही असं झालेलाच नाही. तर इकडे आना आहे आणि बाबूचं काम इकडे चालू आहे बघा. मस्त बसून गाण्याचा आनंद घेतोय. सो मंडळी फायनल रिझल्ट आहे असा तुम्ही बघू शकता. एकदम परफेक्ट सेट वगैरे एकदम व्यवस्थित. लाईव्ह एक्झाम्पल तुमच्या पुढ्यात, रिझल्ट एकदम परफेक्ट. तर नक्की या पत्तूच्या शॉपला एकदा व्हिजिट द्या आणि एक्सपिरियन्स घ्या आणि कमेंट करून नक्की कळवा. केस तर मंडळी कापून झालेले आहेत आणि आज रविवार आहे तर गर्दी आहे एकदम भयानक. जाऊया आपल्या गाडीकडे. फायनली गाडीकडे लेट्स गो. आपल्याला फक्त आणायला घ्यायचं आहे आता. जवळपास मंडई वाडीत पोहोचतच आलोय. जरासा ट्रॅफिक भेटलाय आपल्याला. रस्ता रुंद असल्यामुळे 2 बस अडकल्यात. होईल क्लिअर 2 मिनिटात. फायनली मंडळी आपण सावंतवाडीमध्ये पोहोचलोय आणि पहिला स्टॉप आपण घेतलेला आहे सगळ्यांच्या आकर्षणाचं ठिकाण म्हणजे मोती तलाव. तर आपण करेक्ट इकडे आहोत आणि या साईडने मी कधीच आलेलो नाही, म्हणजे रोडने गेलोय. पण मोती तलावाच्या इकडे जिकडे जाऊन उभे वगैरे राहतात, फोटो वगैरे काढतात, त्या साईडला मी आतापर्यंत गेलेलो नाही. तर आता फर्स्ट टाइमच जातोय. सो लेट्स गो. बाबू आणि तर पुढे गेलेले आहेत तर आपण पण त्यांच्यासोबत आता त्या साईडला जाऊया पटपट. चला. सो बघू शकता या साईडला तलाव आहे मस्त आणि इकडनं चालायला तुम्ही बघू शकताय. साईडने मस्त माडाची झाडं आहेत. आणि चालायला पण एकदम जबरदस्त वाटते. आणि इथे मस्त लाईट्स वगैरे आहेत ना, तर रात्रीचा तर एकदम अट्रॅक्टिव्ह. आणि खूप लोक इकडे बसत वगैरे असतात. या साईडला तिकडच्या साईडने तुम्ही बघू शकता पूर्ण त्या साईडने. हे बघा पूर्ण त्या साईडने. तिकडनं आपण मग अशी आलोय येताना. सो हा आहे सुंदर सावंतवाडीमधील मोती तलाव. तर बऱ्याच जणांना माहिती असणार, मला सांगायची गरज नाही. पण कोण जर इकडनं नसले ना तर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील सगळ्यात फेमस तालुका म्हटलं तरी चालेल. एकदम जबरदस्त. सो बघू शकताय इकडच्या साईडला फोटोज वगैरे क्लिक करतात. हे बघा तुम्ही बघू शकताय. एवढं भारी वाटतंय ना, जबरदस्त एरिया वगैरे मस्त आहे. इकडे पण तुम्ही बसू शकताय. आणि एवढा ऊन पडत होता ना जबरदस्त, की आत्ता जराशी शांतता झालेली आहे आणि जबरदस्तच वाटते. एकदम भारी. कसा वाटतं ना? भारी. हा भारी. तलाव तर मंडळी काय बोलूच शकत नाही, एकदमच जबरदस्त. येऊन बसायचं फक्त.
येऊन बसायचा, मस्त वाटतं एकदम भारी. आणि असं वाटतंय का माहिती आहे, मध्येच असा म्हणजे तलावाच्या मध्येच आपण थांबलोय करेक्ट. या साईडला पाणी, त्याच्यानंतर या साईडला पाणी, फक्त इकडनं आपण मगाशी आलो तो एंट्रन्स आहे करेक्ट. तर मंडळी जर आला नसाल तर नक्की या आणि एकदा तरी बघून जा, एकदमच भारी. म्हणजे आता तुम्ही दिवाळीनिमित्त जर फिरायला वगैरे इकडे येत असाल आमच्या पट्ट्यात मालवण सिंधुदुर्गमध्ये, तर सावंतवाडीमध्ये सुद्धा नक्कीच या एकदा. आणि मला तर म्हणजे खूप प्रेम मिळालं आहे सावंतवाडीकडून आणि अजून पण मिळते. तर आमच्या लोकांचा आशीर्वाद, भरपूर सपोर्ट मला या गोष्टीसाठी मिळाला आहे. मी जे काही करतो आहे ना हे तुमच्यामुळे आहे. तर खूपच भारी वाटतं आणि तुमचा सपोर्ट नेहमी आमच्यासोबत असाच राहून दे. तर मंडळी आमचा तर मस्त मोती तलाव बघून झालेला आहे आणि एवढा सुंदर काय बोलू. आणि दुसरी गोष्ट तर मंडळी, तुम्ही जसं की मागाशी बोललो एकदा तरी या आवर्जून आणि नक्की भेट देऊन जा. आणि दुसरी गोष्ट तर मंडळी, आपल्या इकडे सपोर्टर आहेत तर त्यांचं इकडे शॉप आहे आणि त्याच शॉपला आपण व्हिजिट द्यायला आता जाणार आहोत. मस्त ओव्हरऑल तुम्हाला जबरदस्त मजा येणार आहे आणि कशाचं शॉप आहे काय तुम्हाला कळेल पुढे गेल्यानंतर. सो निघूया डायरेक्ट आता त्यांच्या डायरेक्ट शॉपकडे तुम्हाला भेटतो. चला. फायनली मंडळी तुम्हाला जसं बोललो होतो ना, आपले फॉलोअर आहेत आपल्याला सपोर्ट करणारे, त्यांच्या शॉपला व्हिजिट द्यायची होती. इकडे आपण आलो आहे. पण बघू शकता शॉपचं नाव आहे न्यू स्टेप्स. ॲड्रेस वगैरे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आपल्याला थोडं आतमध्ये जावं लागेल. फायनली शॉपकडे आलो आहे. तुम्ही बघू शकता न्यू स्टेप्स इन सावंतवाडी. फायनली मंडळी आपण आतमध्ये आलो आहे आणि इकडे आहेत मिलिंद देसाई सर आणि त्याच्यानंतर इकडे आहेत तुम्ही बघू शकताय अल्पेश सर. हॅलो. तर मंडळी जसं की बोलत होतो, प्रत्येक तालुक्यातनं आमच्या इकडच्या लोकांचा मला भरपूर सपोर्ट आहे प्रत्येक गोष्टीला. तसंच आता मी इकडे आलोच होतो सावंतवाडीमध्ये, तर सरांचा शॉप पण आहे आणि मला कळला, तर नक्कीच व्हिजिट करून जाणार. आणि एवढा सपोर्ट आहे तर एवढी गोष्ट तर करूच शकतो नक्कीच. तर ओव्हरऑल शॉप कशाचा आहे काय आहे तुम्हाला सगळी माहिती सांगतो. सो सरांकडनं जाणून घेऊया आपण. चला लेट्स गो. या शॉपचं नाव आहे न्यू स्टेप सावंतवाडी आणि हे आहेत मिलिंद देसाई. सो मंडळी आपण चालू करूया. तुम्हाला शूजचा सेक्शन दाखवतो, इकडनं स्टार्ट करूया. आणि तुम्हाला सगळे जे ब्रँड बघताय ना आता नॅशनल इंटरनॅशनल ब्रँड आहेत, सरांकडनं जाणूनच घेऊया. लाईक पुमा, आदिदास, नायकी. तर मंडळी हे ब्रँड ना आपण बरेच वेळा खरेदी करतो आणि बरेच वेळा ओरिजिनल मिळत नसतं. तर तुम्हाला पण डाऊट असेल की ओरिजिनल आहेत की नाही, तर सरांकडनं जाणून घेऊया. आमच्याकडे जे शूज आहेत ते 1000% ओरिजिनल आहेत आणि शूजवर डिस्काउंट तर आमच्याकडे 50% 70% डिस्काउंट तुम्हाला भेटेल. त्याच प्रकारे आमच्याकडे असे पण थोडेसे एक्सपेन्सिव्ह शूज आहेत ना की ज्यांची MRP 50-50 हजार रुपये आहे आणि हे तुम्हाला 90 to 80% ऑफने आमच्याकडे मिळणार. म्हणजे ऐकलं ना तुम्ही, 90 to 85 ते 80 म्हणजे 90च्या पुढेच समजा. 100% ओरिजिनल. कॉपी डुप्लिकेट निघाले तर ह्या शूजच्या MRPचे ट्रिपल पैसे तुम्हाला परत. ऐकलात म्हणजे ट्रिपल पैसे तुम्हाला परत मिळणार कॉफी जर डुप्लिकेट निघाली तर. आणि दुसरी गोष्ट तर हे तुम्ही ब्रँड बघताय ना, हे शक्यतो तुम्ही मूवीजमध्ये किंवा त्याच्यानंतर रील्स जे एक्सपेन्सिव्ह हाय क्वालिटी रील्स असतात ना किंवा जे प्रसिद्ध आहेत पॉप्युलर रील स्टार वगैरे आहेत ना ते यूज करतात. इकडे बघू शकताय तुम्ही या साईडला नायकी, जॉर्डन म्हणून फेमस ब्रँड. हा बघा जॉर्डन म्हणून खूप फेमस आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता नायकी लेटेस्ट व्हर्जन, हे पण तुम्ही रीलमध्ये नक्कीच बघितलं असणार. क्रिकेटचे शूज पण अवेलेबल आहेत. हे बघा क्रिकेट शूज अवेलेबल आहे. आणि स्पोर्ट मटेरियल मध्ये कुठचे म्हणजे कुठच्या स्पोर्ट्ससाठी तुमच्याकडे शूज मिळतात? मोस्टली असे नाही, जॉगिंग साठी, वॉकिंग साठी, रेग्युलर यूज साठी, क्रिकेट साठी, फुटबॉल साठी, फुटबॉलचे शूज, ऑल ओव्हर शूज सगळे. हा म्हणजे स्पोर्टिंग मटेरियल बऱ्यापैकी आहे. आणि जसं की तुम्हाला बोललो होतं ना, शूज आहेत त्याचप्रमाणे म्हणजे क्लोथ सुद्धा आहेत. आणि या दोन गोष्टींसाठी खूप पॉप्युलर आहे यांचा शॉप. आणि गेले मला वाटतं 5 वर्षांपेक्षा जास्त इकडे त्यांची कस्टमर सेवा चालू आहे. तर खूपच मोठी गोष्ट आहे सरांसाठी. बघू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला म्हणजे ना टॉपचे ब्रँड तुम्ही बघू शकता. इकडे टॉमी आहे, त्याच्यानंतर पुमा, त्याच्यानंतर इकडे बर्बरी आहे तुम्ही बघू शकताय. हा एक लिवायसचा ब्रँड आहे, ते क्लोज करून टाकू शकता. 1001% ओरिजिनल आहे, जवळपास 4500 रुपये MRP आहे बघू शकताय मंडळी. आणि ह्या जीन्स माझ्याकडे फक्त 1500 रुपयाला मिळतात. 100% ओरिजिनल लिवायसच्या टॉप क्वालिटी ब्रँड आणि मंडळी ना बेस्ट प्राइस. तुम्हाला जर अनुभवायची असेल ना तर नक्की एकदा व्हिजिट द्या शॉपला. सर जर एकदा शॉपचा ऍड्रेस तुमच्याकडनं कळून दे प्रॉपर. सावंतवाडीमध्ये आल्यानंतर नियर RPD कॉलेजच्या आतमध्ये मच्छी मार्केट रोड आहे, संचनीच्या बरोबर अपोजिट माझं शॉप आहे. मी तुम्हाला खाली युट्यूबच्या म्हणजे डिस्क्रिप्शन मध्ये मंडळी तुम्हाला मी ऍड्रेस प्रॉपर देतो एकदम व्यवस्थित. आणि इन्स्टावरती जाऊन तुम्ही ना, मी नक्की सरांना कोलॅबोरेट करतोय तर तिकडे जाऊन पण तुम्ही टॅग करा. म्हणजे माझा दृष्टिकोन एकच आहे, आपल्याकडे जर आहे ना तर तुम्हाला दुसरीकडे शोधायला जायची गरज नाही किंवा ऑनलाईन बाय करायची गरज नाही.
त्यापेक्षा कमी किमतीत जर तुम्हाला इकडे प्रोडक्ट मिळत असतील ना तर आपल्या लोकांकडे खरेदी करा. हाच दृष्टिकोन आहे मंडळी आमचा. मंडळी सरांशी तर बोलून झालेलं आहे. तर थँक्यू व्हेरी मच सर, तुम्ही टाईम काढून आम्हाला भेटलात. आणि दुसरी गोष्ट तर तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मंडई शॉपला तर व्हिजिट देऊन झालेली आहे आणि आता आपण जाणार आहोत काहीतरी खायला, कारण आपल्याला लागलेली आहे जबरदस्त भूक. आणि आम्ही तसा काय खाल्लेला नाही, सकाळी फक्त चहा पिऊन निघालो होतो. तर आज वाडीमध्येच होऊन जाऊन दे, बघूया इकडची चव कशी आहे. मंडई जसं की तुम्हाला बोललो होतो, आपण डायरेक्ट आलोय आता जेवायला, खाण्यासाठी आलो होतो. तर आपण थांबलोय करेक्ट हॉटेल ओमकार, त्या साईडला बॅनर आहे. आता बाबू आणि तर आतमध्ये गेलेत, लागली जबरदस्त भूक आणि टाईम पण भरपूर झालेला आहे, 2:30 वाजलेले आहेत. सो लेट्स गो, जाऊया आतमध्ये. मंडई यांनी तर जागा पकडली इकडे. बघूया आता काय मागवतोय. आमचं जेवण तर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही मागवलेली चिकन थाळी. या एकदम मस्त. आणि आता टाइम तुम्हाला दाखवतो, 2:45 झालेले आहेत करेक्ट, बराच वेळ झालेला आहे. सो या जेवायला. आजची टेस्ट बाबा सांगतो. सांगतं हां लागतं तेच सांग. मी सांगू सांगतो. आधी या मंडई जेवायला. कशा? एक नंबर. एक नंबर मंडई. मी पण आता चालूच करेन. तर अशा प्रकारे आपली पेटपूजा तर झालेली आहे. आणि आता कुठे थांबायचं नाही मंडई, कारण मला परत संध्याकाळी लगेच 5ला भाडं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला टाईमवरती कुडामध्ये पोचावं लागेल, म्हणजेच आमच्या घरी मुळदेमध्ये कुडावरनं, आणि आणायला परत कुडामध्ये सोडायचं आहे. सो लेट्स गो. तर बघा इकडे तुम्हाला आता उलटी दिसत असतील अक्षरं. तर हॉटेल ओमकार कोलगाव सावंतवाडी रोडला आहे. तर नक्की या, टेस्ट एकदम घरगुती जेवण जबरदस्त वाटलं मला. तर चला निघूया. फायनली मंडळी घरी पोहोचलो. आणि येईपर्यंत टाईम झालेला आहे मंडळी 3:32 झालेली आहेत करेक्ट. आई आणि काय घरी नाही आहेत. मंडळी आजचा प्रवास झालेला आहे असा, एकदम जबरदस्त मजा आली. जरा घाईघाईत झाला पण एकदम जबरदस्त झाला. आणि आज रविवार आहे आणि घाईघाई करत आलो, जसं की मगाशी बोललोय. आता मला भाडं आहे वेंगुर्ल्याला जाऊन यायचं आहे. येईपर्यंत आता उशीरच होणार, काळोख होणारच 100%. 5ला भाडं होतं मला करेक्ट. आणि एडिटिंग होता आजच्या शॉर्ट व्हिडिओचा, त्याच्यामुळे जरा घाईघाई करत आलो, कारण व्हॉइस ओव्हर पण करायचं होतं आणि एडिट केलेलाच नव्हतं, त्याच्यामुळे जरा घाईघाई करत होतो. सो एडिटिंग वगैरे झालेलं आहे, अपलोड पण झालेला आहे आता. सो आता निघतो भाड्याला जायला. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.